Good afternoon. Now we just go through the comparison of while and do while loop. So while, that is the first, the syntax of your while loop. It is the entry control, that is the pre-tested. First the condition get checks and then it enters into the loop. In the while loop, it executes the list of statements, that is the body of the loop, and then it checks the condition. In while loop, the controlling condition appears at the start of the loop, the end of the loop. Iteration do not occur if the condition at the first iteration appears false. But in the case of do while, iteration occur at least once. एकदा तरी हे एक्झिक्यूट होतो. आणि आपण त्याचं एक्झाम्पल पण बघितलेलं. This is the example. Int j equal to 4. It prints the value of j. Then increment the value of j by 1. So it becomes now 5. So now it checks the condition, that is the post tested, that is the, is it 5 less than or equal to 3? No. So it exits from the loop. Hence it execute at least once. Okay, keep this in mind. Now go to the next statement, that is the break and the continue. All these are statements are execute. These statements may be used within the loop to alter the control flow. म्हणजे एखादा फ्लो आपल्याला जर कंटिन्युअस मध्ये एक्झिक्युशन होत असेल आणि मग त्याच्यात आपल्याला काहीतरी ब्रेक करायचे किंवा काहीतरी एखादं स्टेटमेंट स्किप करून कंटिन्युएशन मध्ये जायचं असेल तर हाऊ विल यू डू दिस युजिंग द ब्रेक अँड कंटिन्यू स्टेटमेंट. सो फर्स्ट वी लर्न द कन्सेप्ट ब्रेक. ब्रेक इज यूज टू जम्प आउट ऑफ द लूप. कुठून जम्प केलं जातं तर फॉर लूप, व्हाईल लूप, डू व्हाईल. Immediately when it is encountered. Break is especially is used to terminate in the switch case. तुम्ही जर switch case मध्ये नाही दिलं तर it execute all the statement until it encounters the break statement. त्यामुळे आपलं आउटपुट चुकू शकतो. So keep this in mind. Please use the break statement in switch statement. Okay. So we will first see the program. Okay. Now we define. आता इथं diagrammatically मी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. So we have defined the x. I am going to use the for loop. For x is equal to 5 and I am checking the x for less than 10. म्हणजे 5 पासून 15 पर्यंत हे प्रिंट होणं एक्सपेक्टेड आहे. नाउ सी द आउटपुट फॉर दिस प्रोग्राम. आउटपुट काय येत असेल तर आता इथं कसं येतं फॉर एक्सप्रेशन. एक्सप्रेशन म्हणजे हे सगळं एक्सप्रेशन. मग स्टेटमेंट 1 एक्झिक्यूट झाले. मग x इज इक्वल टू 5 आलं. कसं एक्झिक्यूट होतं बघा. x इज इक्वल टू 5. नाउ इट चेक्स द कंडिशन वेदर x लेस दॅन 15. येस, इट कम्स इन द लूप. नाउ इट इज चेकिंग द व्हॅल्यू फॉर x, that is x equal to 8 नाहीये because it is a 5. त्यामुळे हे ब्रेक स्टेटमेंट जे लाल अक्षरात दिले it is not going to execute it. So in the break loop x is now, हे ब्रेक लूप मध्ये आपण टाकतो it is now x is equal to 5. 5 आलं. Now it goes to the next iteration part. That will now x becomes 6. Is it 6 less than 15? Yes. तो खाली आला, परत इथं प्रिंट झाला. मग इथे 7 झाला. Is it 7 less than 15? Yes. इथे आला, इथे म्हणजे आता ह्याचं आउटपुट कसं आलं 5, 6, 7. जेव्हा तो 8 ला गेला 8 less than 15. Yes. Now 8 x is equal to 8. Yes. X equal to 8. म्हणजे आता x ची व्हॅल्यू काय आहे 8 आहे. 8 आहे म्हटल्यावर इट ब्रेक्स. ब्रेक्स म्हणजे त्याने काय केलं या लूपच्या बाहेर आला. दॅट इज इट इज नो मोर एक्झिक्यूट द फॉर लूप. हे बघा कंडिशन ब्रेक करून आउट ऑफ द लूप इथे बाहेर आला. त्यामुळे इथलं काही जे स्टेटमेंट असेल त्या स्टेटमेंट नंतर म्हणजे ह्या फॉर लूप नंतर म्हणजे कर्ली ब्रॅकेट नंतर जर दुसरं काही असेल स्टेटमेंट ही विल एक्झिक्यूट फॉर दॅट. ओके. व्हाईल लूप मध्ये पण तसंच आहे. हॅलो मॅम, तुझं स्क्रीन नाही दिसत आहे. ओके, आता दिसतोय का स्क्रीन? हॅलो नाही मॅम, दिसत नाहीये. दिसत नाहीये. ओके थांबा. काय केलं हे? आता दिसतंय?
हॅलो, आता दिसतंय का? स्क्रीन दिसते पण फर्स्ट पेज दिसतंय मॅम. हो का? हा, आता दिसतंय? हो हो ब्रेक स्टेटमेंट, कंटिन्यू स्टेटमेंट दिसलं? हो. ओके. हा, मग आता इथे जे स्टेटमेंट आहे, हा, इथे x इक्वल टू 8 ही सॅटिस्फाय झाली कंडिशन, सो इट एक्झिक्यूट द ब्रेक स्टेटमेंट. त्यामुळे ब्रेक इट इज यूज, हा, आपण इट इज यूज टू जम्प आउट ऑफ द लूप. त्यामुळे तो ह्या लूप मधनं बाहेर पडेल आणि कर्ली ब्रॅकेट मध्ये जर स्टेटमेंट असेल तर ही इज नाउ गोइंग टू एक्झिक्यूट दॅट स्टेटमेंट. ओके, आलं लक्षात? हा, आता कंटिन्यू. व्हॉट इज द यूज ऑफ द कंटिन्यू? So sometimes it happens to skip the statement block and takes the control at the beginning of the iteration. अशा वेळेला आपल्याला काही अशी कंडिशन असते की आपल्याला इफ कंडिशन नंतर रेस्ट ऑफ द स्टेटमेंट एक्झिक्यूट करण्याऐवजी आपल्याला इटरेशन पार्टला जायचं. इटरेशन पार्टला जायचं म्हणजे इन्क्रिमेंट किंवा दॅट इज द थर्ड पार्ट ऑफ युअर लूप. म्हणजे ह्या कंडिशनला जायला लागतं. x प्लस प्लस किंवा x मायनस मायनस, व्हॉट एव्हर द प्रोग्राम यू हॅव. ओके, सो कंटिन्यू. आता व्हॉट इज द आउटपुट फॉर दिस? सेम घेतलेलं आहे. आता इथे कसं होईल? 5 म्हणजे 5 6. आता इथे जेव्हा 8 हा होईल मगासारखं, जेव्हा x इज इक्वल टू 8 होईल तेव्हा तो काय करेल? कंटिन्यू करेल. आणि कंटिन्यू केल्यावर इट गोज टू द इटरेशन. इट नॉट जम्प आउट ऑफ द लूप. तो लूप मधनं जम्प नाही होणार, तो कंटिन्यू करेल. फक्त कंटिन्यू करताना काय करेल? द प्रिंट एफ इन द कंटिन्यू लूप एक्स इज नाउ, ही जी 8 व्हॅल्यू आहे ही प्रिंट होणार नाही. त्यामुळे ह्या प्रोग्रामचं आउटपुट कसं येईल? 5 6 7 8 नाही येणार, 9 10 11 12 13 आणि 14. आता 14 का? बिकॉज एक्स स्ट्रिक्टली लेस दॅन 15. त्यामुळे 5 पासून 14 पर्यंत एस्केप एक्स इज इक्वल टू 8 ही व्हॅल्यू फक्त प्रिंट होणार. आलं लक्षात? हा, मग आता इथे दिले बघा, कंटिन्यू करायचं आहे लूप, दॅट इज द टॉप ऑफ द लूप. टॉप ऑफ द लूप म्हणजे एक्सप्रेशनला, म्हणजे थर्ड पार्ट जो आहे फॉर लूपचा, दॅट इज द इटरेशन पार्ट, त्याला तो जाईल. आलं लक्षात? कळालं? मग this is done using the continue statement, and the continue statement is used with the decision making statement such as the if else. म्हणजे if else मध्ये पण वापरलं जातं, तसंच ब्रेक स्टेटमेंट पण वापरलं जातं. नाउ वी विल सी द मोर एक्झाम्पल युजिंग द कंटिन्यू अँड द ब्रेक स्टेटमेंट. आता इथे बघा, i इक्वल टू 0, i स्ट्रिक्टली लेस दॅन 10, तो i कंडिशन ट्रू झाली, तो इथे आला. मग आता i ची व्हॅल्यू काय प्रिंट केली? 0. नाउ इट इज चेकिंग वेदर i इज इक्वल टू 5 नाहीये. त्यामुळे इथे प्रिंट कसं होईल? 0 1 2 3 आणि 4. जेव्हा तो 5 ला येईल, हा, इथे 5 ला येईल, 5 लेस दॅन 10, येस, इथे 5 आल्यावर इथे 5 प्रिंट होईल, इथे चेकिंग होईल आणि इट ब्रेक आल्यानंतर तो हे स्टेटमेंट एक्झिक्यूट करेल आणि तो सांगेल केम आउट ऑफ लूप i इक्वल टू 5. 5 पर्यंत प्रिंट झालं, कारण आपण इफच्या आधी प्रिंटएफ दिले, इफ नंतर नाही दिलेलं. लक्षात आलं? त्यामुळे तो प्रिंट करणार. 0 पासून 5 पर्यंत प्रिंट केले. जेव्हा i इक्वल टू 5 एनकाउंटर झाला, इट चेक्स द व्हॅल्यू फॉर i, इट ब्रेक, दॅट इज इट कम आउट फ्रॉम द लूप. नाउ इट एक्झिक्यूट द स्टेटमेंट. सो आउटपुट फॉर दिस प्रोग्राम इज लाईक दिस. कळालं? आता इथे बघा, लोकल व्हेरिएबल घेतला. आता हे बघा, हे कमेंट लाईन दिले, सिंगल लाईन मध्ये दिलेले. तर ए कशासाठी डिफाईन केला आहे? तर इट इज द लोकल व्हेरिएबल. व्हॉट इज मीन बाय द लोकल व्हेरिएबल? लोकल व्हेरिएबल मीन्स दिस व्हेरिएबल इज ओनली appear, that is the alive for only this program. या प्रोग्राम मधनं आपण बाहेर पडलो की या ए ला काहीच अर्थ राहत नाही. नो एक्झिस्टन्स ऑफ द व्हेरिएबल ए, हेन्स इट इज कॉल्ड ॲज द लोकल व्हेरिएबल. मग आता इथे चेक केलं वेदर ए इज लेस दॅन 20, येस, बिकॉज 10 इज लेस दॅन 20. तो इथे आला, इट प्रिंट द व्हॅल्यू फॉर ए. त्यामुळे इथे तो 10 प्रिंट करेल. स्लॅश एन दिल्यामुळे नेक्स्ट लाईनला, न्यू लाईनला तो 10 प्रिंट करेल. त्यामुळे 10 इथे i प्लस प्लस म्हणजे किती व्हॅल्यू वाढली त्याची? i इक्वल टू i प्लस 1 म्हणजे 11 झाली. हा, 11 झाल्यानंतर म्हणजे 10 11 12 13 14 15 16. आता 16 झाल्यावर वेदर ए, दॅट इज ए इज ग्रेटर दॅन 15, येस, 16 झाली व्हॅल्यू. 16 झाल्यावर इट ब्रेक, टर्मिनेट द लूप युजिंग द ब्रेक स्टेटमेंट. इथून तो बाहेर पडेल. आलं लक्षात? असं ते ब्रेक स्टेटमेंट एक्झिक्यूट होतं.
कळालं? सो इट इज यूज टू जूम. म्हणजे फॉर लूप मध्ये पण कसं वापरायचं आणि व्हाईल लूप मध्ये पण कसं वापरायचं त्याचं दोन्ही एक्झाम्पल दिले. नेक्स्ट आता इथे कसं दिलं, आता ब्रेक स्टेटमेंट हा मॅक्झिमम कुठे वापरला जातो, टू चेक वेदर द गिवन नंबर इज प्राइम ऑर नॉट. सो व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ प्राइम? प्राइम म्हणजे मराठी मीडियमची असाल तुम्ही तर मूळ संख्या. व्हॉट इज कॉल्ड ॲज द इन मराठी मूळ संख्या. तर विच नंबर्स आर द मूळ प्राइम नंबर्स? 2, 3, 5, 7, 11, 13 अँड सो ऑन. की ज्या संख्येला द डेफिनेशन ऑफ द प्राइम नंबर इज अ नंबर विच इज डिव्हिजिबल बाय 1 अँड इटसेल्फ. ज्या नंबरला स्वतः आणि एकाने भाग जातो अशा नंबर्सना काय म्हणायचं? मूळ संख्या. मग आता इथे एखादा नंबर आपण घेतला. आय विल शो इन दिस प्रोग्राम. आता एकाला सगळ्यांनीच भाग जातो, दॅट्स वाय आय एम काउंटिंग फ्रॉम द सेकंड वन. म्हणजे 2 नंबर पासून सुरुवात केली. मग समजा मी इथे 5 नंबर घेतला, नंबर आय हॅव टेकन ॲज अ 5. 5 नंबर घेतला तर इज इट 2 लेस दॅन 5? येस. 5 पेक्षा 2 हा नक्की लहान आहे, त्यामुळे इट कम्स इन द लूप. आणि त्यांनी 5 आणि 2 आला. म्हणजे आपण काय करणार आहे, त्या ज्या नंबरला, म्हणजे थोडक्यात प्राइम नंबर कशा शोधायचा, तर त्या संख्येला कुठल्या तरी एका तरी नंबरनी भाग गेला पाहिजे, तो आणि एक नंबर सोडून. म्हणजे समजा आता मी 4 नंबर घेतला तर 4ला 4 भाग जातो, एकाला 4ला एकाने पण जातो आणि 4 पण जातो, पण 2 पण आहे, त्यामुळे 4 हा प्राइम नंबर नाहीये. लक्षात येते? तर आपण 5 दिलं तर 5ला 2 भाग जातो नाही, 3 भाग जातो नाही, 4 भाग जातो नाही. त्यामुळे ह्या तिन्ही म्हणजे कुठलेच त्याचे फॅक्टर्स पडत नाही. वी आर कॉल्ड ॲज अ फॅक्टर्स पडत नाही. दॅट्स नंबर इज कॉल्ड ॲज अ प्राइम नंबर. आता इथे 5 नंबर आहे का बघा. 5ला 2 भाग जातोय का? नाही जाते, तो इथे गेला. नंबर आय किती झाला? 3. 3ला परत 5 भाग जातोय का? नाही जाते. परत इथे आला 4. इज इट 4 लेस दॅन 5? येस. इथे आल्यानंतर काय झालं? 5ला 4. आता इथे आपण हा कुठला ऑपरेटर घेतलाय? मॉड्युलस. आणि वी आर चेकिंग द रिमाइंडर चेक करतोय. त्यामुळे 5ला 4 भाग जातोय का? नाही. आता नंबर किती झाला? 5. इज इट 5 लेस दॅन 5? नाही. ही कंडिशन फॉल्स झाली, त्यामुळे तो इथे बाहेर. तोपर्यंत आय किती झालेला होता? 5. तुम्ही दिलेला नंबर किती आहे? 5. ते दोन्ही बरोबर आहेत का? आहेत म्हटल्यावर इट इज अ प्राइम नंबर. आता आपण 6 घेऊया. आता इथे 6 नंबर घेतला तर इथे बघा 2 घेतला. इज इट 2 लेस दॅन 6? येस. मग 6ला 2 भाग जातो का? जातो. रिमाइंडर कम्स 0. तो ब्रेक झाला. ब्रेक झाल्यामुळे आय ची व्हॅल्यू किती राहिली? 2. इज इट 2 इक्वल टू 6? नो. सो इट गोज टू द एल्स पार्ट and it prints it is not the prime number. मग 6 हा प्राइम नंबर नाहीये, कारण 6चे फॅक्टर्स पडतात. 2 पण भाग जातो, 3 पण भाग जातो, 1 आणि 6 तर जातो. पण 1 आणि 6 म्हणजे नंबर आणि 1 हे सोडून त्याचे जर इतर फॅक्टर पडत असतील तर यू कॅनॉट कॉल दॅट नंबर ॲज अ प्राइम. ओके. आता इथं कंटिन्यू स्टेटमेंट बघा कसं एक्झिक्यूट होतं. एनबी हा एक नंबर घेतला, एनबी इक्वल टू 7. आपण इथे चेक केलं वेदर इट इज द ग्रेटर दॅन 7. येस, इट इज ग्रेटर दॅन 7. इज इट इक्वल टू 5? 5 नाहीये, त्यामुळे इथे 7 प्रिंट झाला. एकाने मायनस केला, वर गेला. इज इट 6 ग्रेटर दॅन 0? येस. परत आला 6 प्रिंट झाला, म्हणजे 7, 6 असं प्रिंट झाला. नेक्स्ट लाईन मध्ये नवीन लाईन कारण स्लॅश एन दिलेला. मग इथे 5 झाला. 5 झाल्यानंतर इज इट 5 ग्रेटर दॅन 0? येस, इट इज 2. त्यामुळे इथे इक्वल टू आहे का? आहे. 5 इक्वल टू 5 आहे, त्यामुळे कंटिन्यू झाला. त्यामुळे हे 2 स्टेटमेंट एक्झिक्यूट नाही झाले. तो कुठे गेला? डायरेक्ट इथे गेला. इज इट 5 ग्रेटर दॅन, सॉरी, हे स्टेटमेंट नाही एक्झिक्यूट झालं, आणि इकडचं त्याच्या खालचं हे झालं नाही. त्यामुळे एनबी मायनस नाही. त्यामुळे इथं किती नंबर झाला? 4. आणि तो इथे आला. इज इट 4 ग्रेटर दॅन 0? येस. मग ही कंडिशन परत फॉल्स झाली आणि इथे प्रिंट झाला. म्हणजे ह्याचं आउटपुट कसं आलं? 7, 6. 5 प्रिंट करणार नाही. 4, 3, 2 आणि 1. कारण 0 झाल्यावर ही कंडिशन फॉल्स होईल आणि तो लूपच्या बाहेर येईल. कळालं? ओके. I will explain this program once again. I am going to check this number as a prime. So what is the definition for the prime? Prime is a number which is divisible by 1 and the itself.
Okay, so 5 is a number we called as a prime because the 5 is only divisible by 5 and 1. Okay, so I'm going to try this program using the as a number as a 5. So it comes in the loop I equal to 2. Is it now the condition gets true because 2 is less than 5. So it comes into the loop and it checks whether the 5 is divisible. Huh? I am taking this as a modulus because modulus gives the remainder. Huh? So 5 modulus 2, it is equal to 0? No. So it doesn't execute the break statement. It goes to the iteration part. So I become 3. Now it checks 3 less than 5? Yes. 3 less than 5. So it comes. So now 5 mod 3 equal to 0? No. So again, the break statement is not going to execute. It goes to the iteration part. Now the I equal to 4. Is it 4 less than 5? Yes. So it comes. So whether 5 mod 4 it equal to 0? No. So it goes to the iteration part. Now 5 I become 5. Whether 5 is less than 5? Never. So it comes to the loop and now it is checking because I become 5 and you have entered the number as a 5. So the condition gets true, hence it execute the print statement and 5 is a prime number. Okay, are you getting? Next one, NB. I have taken the one variable as a NB equal to 7. It checks the value whether it is true or false. So 7 greater than 0, yes, it comes. Whether equal to 5, no, it is not 5. So it executes this statement, that is the printf 7, and it is decrement by value 1, that is the 6. So it's again checked. Is it 6 greater than 0? Yes. Now it checks whether it is 5. No. So it prints the value for NB as a 6, decrement the value by NB 5. Now it checks whether it is the 5. Yes, continue. So it decrement the value by 1. So it becomes 4. So what is the output for this program is 7, 6, 4, 5, 4, 3, 2, 1. Okay, up to, because it is strictly greater than 0, not equal to. Are you getting, all of you? Hello, are you getting, all of you? Huh? Yes, ma'am. Okay. Huh? Now we go to the next topic, that is the array in C, which is little bit not so complicated, but you just concentrate what is the concept of array, because this concept is used in each and every language. Okay. So an array is a collection of similar type of elements. Underline this word, similar type of elements, which has the continuous memory location. Okay, what do you mean by? This is the picture here, representation of an array. Similar type of data. Brackets, these are the brackets. We are going to store some similar type of data. Means what? You can enter the numbers or you can enter the character, not the combination of the character and the number. एकच type पाहिजे, only one type, either the number, either the character, or either the string. String means set of character. म्हणजे तुम्ही नाव घालू शकता, आता इथं रोल नंबर घालू शकता. नाउ यू कॅन एंटर द array elements as a roll number 1 2 3 4. Now this is the index, this is the index. Now this is the array size of 10, and in C it is start the index value at 0. Okay, so 0 1 to up to 9. This is the indices, हे सगळे म्हणून indices. Now this is the element at index value 8. सो मग ऍक्सेस कसं करायचं, आता इथे जर आपण हे घेतलं, सो जस्ट हॅव द बेसिक कन्सेप्ट ऑफ एन अरे. सो अरे इज अ कलेक्शन ऑफ सिमिलर टाइप ऑफ एलिमेंट्स. नाउ यू कॅन स्टोर द रोल नंबर ऑफ अ स्टूडेंट. नाउ यू कॅन स्टोर द ग्रेड ऑफ अ स्टूडेंट, A B C D whatever. So while creating array, it is mandatory to pass the size of an array. In C, you have to give the what size of array you are creating at the time of
प्रोग्राम. म्हणजे प्रोग्राम करायच्या वेळेला यू शुड मेन्शन द साइज ऑफ एन ॲरे, अदरवाइज वी विल गेट द कंपायलेशन एरर. आफ्टर क्रिएशन इट्स लेंथ इज फिक्स. एकदा तुम्ही ॲरे फिक्स झाला, मला 5 साईजचा हवाय, 6 साईजचा हवाय, सो इट कॅनॉट बी चेंज. Okay, we will continue with the so once you create the array, the length is fixed. Means what? Once you create the array of size 5, while doing the program, you cannot change the size. That is 5चा 6 भाग केला. म्हणजे if you are defining the array size of 5 element, you cannot change 5 to 6. Okay. So each atom in an array called as an element, and each atom is accessed by its numerical index. मी हे पिक्चर मध्ये दाखवले बघा. 0 म्हणजे ह्या लोकेशन मधला एलिमेंट जर मला ऍक्सेस करायचा असेल, सपोज आय हॅव टू ऍक्सेस द एलिमेंट किंवा द नंबर किंवा द डेटा युजिंग इंडेक्स व्हॅल्यू. सो द ॲरे, ह्याला जर ॲरेला मी नाव दिलं असेल ए, so a of 0 will give the value at the 0th position. It gives the values at the 0th position. Similar way, suppose I want to access the element at the 5th location. So I have to give a, that is the array name, square bracket, give the index value, that is 5th. It will give the value at the 5th index. Okay. So the first element of the array start with the 0. Now how we are going to define the array? Int. You should mention the type. कुठल्या टाइपचा तुम्हाला array define करायचा आहे, you can define. Int 3, give the size a. अशा पद्धतीत पण डिफाइन करू शकता, पण आपल्याला ह्याची सवय असते. Float that is the data type, आणि b3 the array size of array is of 3 of size 3, म्हणजे 3 एलिमेंट इथं तुम्ही स्टोर करू शकता, which is of type float. Now what is the advantages of an array? आता दिसते का स्क्रीन? हॅलो. नाही मॅम, बॅक ब्रेक अँड कंटिन्यू मध्ये स्टक आहे स्क्रीन. असं होतं. हा आता बघ. नाही, आताही नाही. अरे इन सी दिसतंय? नाही दिसत आहे. नाही, मला वाटलं की ग्लिच असेल, पण तेव्हापासून ब्रेक वरतीच स्टक आहे. हो का?
आता बघ दिसतंय का? हो दिसते. हा हो. Okay, okay, okay. Huh? Now the array is a collection of similar type of elements which has the continuous memory location. I will explain this concept. What is the continuous memory location? आवाज येतोय, प्लीज म्यूट करा कोणीतरी. While creating an array, it is mandatory to pass the size of an array. Okay. So after creation, the length is fixed. And the first element of an array is called as an element. And each element is accessed by its numerical index. मग आपण असं डिफाइन केलं, आठवतंय? हा दाखवला होता स्क्रीन. सपोज आय वॉन्ट टू ऍक्सेस द एलिमेंट ऍट दिस पोझिशन. हाऊ? दॅट इज ए इज द अरे नेम आणि ए ऑफ 1 स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये असं द्यायचं. बी दिलं समजा, हा अरे बी असेल तर बी ऑफ 5 म्हटलं तर इट गोज टू द 5th लोकेशन. आणि वॉट एव्हर द डेटा ऑर द नंबर ऑर द कॅरेक्टर स्टोर ऍट दिस पोझिशन इट विल गिव्ह द आन्सर. समजा मी ए बी सी डी ई एफ जी एच आय असं केलं तर 7th मधलं किंवा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं दिलं तर 7च्या इथं कुठला नंबर असेल? 8. ए ऑफ 7 इक्वल टू 8. आय विल शो यू. नोटपॅड शेअर झालं? हॅलो. हो. मग आता ए ऑफ 10 म्हटलं. ए ऑफ 10 म्हटलं. नाउ इट स्टोर्स द ए ऑफ इंटीजर ऑफ टाइप. तुम्ही आधी त्याला डिफाइन आहे. यू शुड डिफाइन द विच टाइप ऑफ डेटा यू आर गोइंग टू स्टोर इन array A. Now this is the data type, this is the array name and this is the size. मग फॉर द सेक ऑफ सिम्प्लिसिटी आता आपण फक्त 5चा घेऊया. मग आता जर मी असं गेलं तर ए ऑफ 0 इक्वल टू 10. A of 1 equal to 20, A of 2 equal to 30, A of 3 40 equal to 50. हे बघा 0 1 2 3 4 त्यामुळे 5 एलिमेंट्स. नाउ द 5 एलिमेंट्स and this is the index value sign and I am going to store the data of type int. This is the representation of your array. कळालं? Okay. So what is the advantages of an array? Random access of element using the array index. Array index मध्ये random access होऊ शकतो. What is mean by random? Suppose I want to print the a of 3. So this is the random, not going to the serially. म्हणजे 1 2 3 प्रिंट केल्याशिवाय I cannot print the value of 3. This is not the case in array. You directly print. असं तुम्ही देऊ शकता. printf %d a of 3. Directly it prints the value at the location 3. It prints the value 40. म्हणून याचा आउटपुट काय येईल? 40. ओके. Use of less line of code, it creates the single array of multiple elements. बघा एका ह्याच्यातच आपण पटकन किती 5 एलिमेंट्स स्टोअर केले. ह्याच्याऐवजी जर मला असं करायचं असेल, सपोज आय वॉन्ट टू स्टोअर द रोल नंबर ऑफ 5 स्टुडंट्स. In the earlier case, when you were unknown of array, you have to declare the 5 variable, but which is not feasible. समजा 100 मुलं झाली, there are the 100 students. Are going to define the 100 variables? Yes, you can, but is it feasible and is it logical? No. Is it not feasible and it is also not logical? You have to go for the array because array is contains, that is, it stores the multiple value in one variable. हा variable एकच आहे बघा आणि it stores the value more than 1, that is the 5. So easy access to all the elements and it travels through the array becomes very easy using the single loop. आता ह्या लूप लागतं आपल्याला. array म्हटलं की 1D. हा 1D array आहे. 1D म्हणजे 1 dimension. This is called as the 1D array. That is 1 dimension. एक रो आहे बघा. That is the dimension. 1D array
हा रूल लक्षात ठेवा. 1D अरे मीन्स वन लूप, एक लूप वापरायचं. 2D अरे म्हटलं, 2D अरे म्हणजे मॅट्रिक्स, रो आणि कॉलम. आय विल शो यू दॅट इज द टू लूप. हा रूल लक्षात ठेवायचा. 1D अरे दॅट इज 1D म्हणजे वन डायमेन्शन वन लूप, एक लूप वापरायचं. बिकॉज यू आर डुईंग द सेम थिंग. आता मला जर 2 ची हवी असेल इथे व्हॅल्यू, तर मी इथे कसं लूपनी प्रिंट करणार? फॉर I इक्वल टू 0, I स्ट्रिक्टली लेस दॅन 5. कारण 0, 1, 2, 3 आणि 4, त्यामुळे I स्ट्रिक्टली लेस दॅन 5, I प्लस प्लस, आणि आय एम गोइंग टू प्रिंट द व्हॅल्यू फॉर द I. कसं प्रिंट करणार? युजिंग द इंडेक्स. बघा, पाच वेळा ते प्रिंट झालं बिकॉज इट इज द 1D अरे. त्यामुळे आउटपुट कसं येईल? आता इथे मी जर /n दिला तर आउटपुट त्याचं वर दाखवल्याप्रमाणे प्रिंट करेल. तो 10, 20, 30, 40, 50 एवढं प्रिंट होईल फक्त. हे नाही प्रिंट होणार. 10, 20, 30, 40, 50 नेक्स्ट लाईनला तो प्रिंट करेल. ओके, ऑल ऑफ यू कळालं? This is the representation of an array. Now not necessary you have to define. आता this is the one way. इथे तुम्ही डिफाइन करू शकता युजर कडनं तुम्ही. दिस इज द इनिशियलायझेशन ॲज वेल ॲज द डिक्लेरेशन. म्हणजे मी जेव्हा डिक्लेअर करते की इंट हा अरे हवा आहे मला ऑफ साईज, तर यू कॅन असाइन द व्हॅल्यू ऍट द टाइम ऑफ डिक्लेरेशन. म्हणजे मी आधी इथे डिक्लेअर केलं की मला अरे हवा आहे, त्या अरेचं नाव आहे आय हॅव डिफाईन द अरे ऑफ टाइप इंट having variable name as a and at that time I have declared the value whatever you want to store in an array. त्यामुळे आता ह्या अरेचा साईज किती झाला? 1, 2, 3 आणि 4. त्यामुळे इथे ऑटोमॅटिकली तो असाइन करतो. यू नीड नॉट टू वरी अबाउट द साईज ऑफ अरे. ओपनिंग, दिस इज द वे टू डिफाइन द अरे at the time of initialization. Okay, now this is the two simple programs. That is the 1D array, that is the one dimensional array of size 3. आता बघा इथे डिफाइन केलं. Now in this case I am going to define I as a index value. त्यामुळे I ची व्हॅल्यू कुठून सुरुवात होणार? 0, स्ट्रिक्टली लेस दॅन द साईज ऑफ अन अरे. तिनापेक्षा इथं साईज कमी झालाय I प्लस प्लस, आणि इथे I इक्वल टू म्हणजे प्रत्येक वेळेला लूप मध्ये आय एम गोइंग टू स्टोअर द व्हॅल्यू 100 टू द डिफरंट इंडेक्स व्हॅल्यू. म्हणजे 1, 0, 1 आणि 2, 0, 1 आणि 2 ला दरवेळेला इथे माझं आय प्रिंट केलं जाईल. आलं लक्षात? कळालं? हिअर ऑल्सो. नाउ दिस इज द 2D अरे, दॅट इज द 2 डायमेन्शनल. मॅथ्सचे स्टुडंट असाल तर मॅट्रिक्स हा शब्द ऐकला असेल. रो आणि कॉलम. म्हणजे आपण कसं दाखवणार? आपल्या नोटपॅड मध्ये जर दाखवायचं असेल तर मी कसं दाखवणार इथे? असं आपण मॅथ्स मध्ये केलेलं कधी आठवते का? दिस इज द मॅट्रिक्स. तर ह्याला मोठा स्क्वेअर घालायचा, असा इथून एवढा स्क्वेअर असतो असा मॅट्रिक्स मध्ये. दॅट इज द फर्स्ट रो. म्हणजे हा दिस इज द फर्स्ट रो फर्स्ट कॉलम. दिस इज सिच्युएटेड ऍट द फर्स्ट रो सेकंड कॉलम. आय रिपीट, 7th ची तुमची पोझिशन काय आहे? फर्स्ट रो फर्स्ट कॉलम. दिस इज द फर्स्ट रो सेकंड कॉलम. इन द सिमिलर मॅनर 9th काय येणार आहे आता? सेकंड रो फर्स्ट कॉलम. म्हणजे आता कसं प्रिंट होणार हे बघा दाखवते. दिस इज द C1, दिस इज द C2, दॅट इज द सेकंड कॉलम. आणि ह्याचं जर म्हणायचं झालं, दिस इज द R1 फर्स्ट रो, आणि दिस इज द R2, दॅट इज द सेकंड रो. This is the representation of the your 2D array, that is the 2 dimensional. 2 dimensional ना रो आणि कॉलम. इथे फक्त एकच आलं. ओके, सो दिस इज द आउटपुट. 2x2 चा ऍड्रेस घेतला. आता 2x2 म्हणजे किती एलिमेंट येतील? कसे काढायचे? 2 गुणिले 2, म्हणजे 2 2 जा 4. मग आता हे रिप्रेझेंटेशन कसं होणार? आता कसं डिफाईन केलं बघा इथे. मगाशी कसं डिफाईन केलं होतं? एकच कर्ली ब्रॅकेट होता इथे, बिकॉज इट इज द 1D अरे, दॅट इज द 1 डायमेन्शनल. इथं 2D असल्यामुळे 2 कर्ली ब्रॅकेट बघा. हा पहिला कशासाठी आला? ही फर्स्ट रो आणि ही सेकंड रो. दॅट इज द हे आपण 2D अरे दाखवतो इथे.
मग आता तिथे 2D अरे म्हटलं की 2 लूप, त्यामुळे I इक्वल टू 0, I लेस दॅन 2. आता इथे डिफाईन केले बघा, हा टेम्पररी झाला, लोकल झाला हा व्हेरिएबल, कारण मला परत त्या आयचा काही उपयोग होणार नाही. आय एम नॉट गोइंग टू यूज दिस अरे onwards to the next program. So for the sake of simplicity I have defined in the for loop. For loop मध्ये डिफाइन केलं तरी चालतं. सो इंट I इक्वल टू 0, I लेस दॅन 2, I प्लस प्लस, इंट J इक्वल टू 0, J लेस दॅन 2, J प्लस प्लस, आणि इथे तो प्रिंट करेल. हे बघा 2 एलिमेंट आहे इथे, I आणि J. 1 एक मिनिट आहे, एक सेकंड, हे एकच पाहिजे इथे, पोझिशन ती आहे आणि स्लॅश एन दिलाय. %d, त्यामुळे इथं प्रिंट केलं 1. नेक्स्ट जाईल तो जे वाढेल. जे म्हणजे कोण? आता तुम्ही असं लक्षात घ्या, आय हा म्हणजे आता इथे एक मिनिट, ह्या लूप मध्ये इथे दाखवायचं झालं तर हे बघा, हा प्रोग्राम बघा असा प्रिंट होईल. आता प्रिंट करताना तो कसं होईल, इथे 1 2 3 आणि 4. तो कसं करेल, आय इज ट्रीटेड ॲज द फर्स्ट रो, म्हणजे आय ची व्हॅल्यू इथे मी फर्स्ट रो म्हणून घेते, आणि इथे जे माझा काय असणार आहे, जे माझा इथे कॉलम म्हणून असणार आहे. सो फॉर द आय जे रिपीट द ट्वाइस बिकॉज देर आर द 2 कॉलम्स. ट्राय टू अंडरस्टँड. मग आता इथे बघा, जे इक्वल टू 0 लेस दॅन 2, दॅट इज 2, 0 आणि 1, कारण इथे इंडेक्स व्हॅल्यू स्टार्ट विथ द 0, त्यामुळे इथे 0 येईल. त्यामुळे इथे म्हणजे आयची या आयची पोझिशन काय आहे इथे, आयची पोझिशन काय आहे, 0 0 0 0 0 पोझिशनला 1 ही व्हॅल्यू स्टोर आहे. मग आता कसं दिलं, आय तोच राहिलाय, आउटर लूप तेच आहे, इनर लूप मध्ये कोण वाढलं, जे वाढला. त्यामुळे इथे 2 ची पोझिशन काय असणार आहे, 0 आणि 1. ओके. तशीच 3 ची पोझिशन कशी असणार आहे, 3 ची पोझिशन कशी असणार आहे, आता सेकंड रो ला गेला, परत जेव्हा तो वर जाईल तेव्हा परत हा जे इनिशियलाइज झाला, म्हणजे रिइनिशियलाइज झाला तो, कारण इथे आय वाढला, त्यामुळे आता आय किती झाला, सेकंड रो झाली, कॉलम तोच राहिला, परत इथे सेकंड रो आणि हा 1 कॉलम. आलं लक्षात, असं तो प्रिंट करेल आय आणि जे, अँड देन इट प्रिंट. सो इट प्रिंट्स द आउटपुट 1 2 3 4, दॅट इज द 2D अरे. कळालं? ऑल ऑफ यू? All of you? Yes, ma'am. Okay. Go to the next one. This is the 1D and the 2D array. Now here we are going to initialize manually. Manually आपण search करतोय. आता इथे कसं केलं, we are going to define the array of size 5, and I am going to assign the different value to the different location. That is, initialize the first element, initialize the second one up to the 5th. 0 1 2 3 4 असं 5th आहे, आणि printing for your understanding I am going to print the element at the 0th position. म्हणजे 0th पोझिशनला कोण प्रिंट आहे तर 100, मग 1th पोझिशनला 200, सेकंड पोझिशनला 300, थर्ड पोझिशनला 400, फोर्थ पोझिशनला 500, अँड सो ऑन इट प्रिंट. आता हिअर आय एम नॉट गोइंग टू टेकिंग द लूप, पण आता इथे कसं झालं, 5च व्हॅल्यू होता, सो इट इज व्हेरी इझी टू प्रिंट द 5 व्हॅल्यू, बट इट इज मोर दॅन 5 or 100 व्हॅल्यू, you should use the loop. Okay, you should use the loop, not printing. आता असं तुम्हाला 100 टाइम्स लिहित बसायला लागेल, विच इज व्हेरी इलॉजिकल आणि इट इज नॉट फिजिबल. 100 वेळा काय तेच स्टेटमेंट, म्हणून तर आपण लूपची कन्सेप्ट वापरली ना. लूपची कन्सेप्ट काय आहे, suppose you want to execute the same task for n number of times, you can use the loop. Now creating the
2 मॅट्रिसेस. आता हे थोडं मॅथ्स आलंय ऍडिशन. आता इथे बघा मॅट्रिसेस किती घेतलाय हा 1 2 3 आणि इथे म्हणजे आता किती एलिमेंट्स आहेत इथे हा 1 झाला म्हणजे 3 कॉलम आणि 2 रो म्हणजे 2/3 चा मॅट्रिक्स झाला. कसं ओळखलं मी हे कॉलम्स आहेत आणि 2च कर्ली ब्रॅकेट आहेत बघा इथे 2 त्यामुळे 2/3 चा मॅट्रिक्स दाखवला. आय विल शो इन द नोटपॅड सो दॅट युअर आयडियाज गेट क्लिअर. आता हा कसा प्रेझेंट झाला 1 3 4 3 0 आणि 5 असा एक मॅट्रिक्स घेतला आणि त्याची आपण वी आर गोइंग टू टेक द ऍडिशन आपण घेणार आहोत ह्याची. कोणाची ऍडिशन घेणार आहोत इथे 1 3 4 2 4 आणि 7. मग आता याची ऍडिशन कशी होते माहितीये का ऍडिशन कशी होते. फर्स्ट कॉलम याचा पण फर्स्ट कॉलम सो द ऍडिशन इज 2 then 6 then 8 आणि इथे 5 नंतर 4 आणि 12 अशी ऍडिशन होऊन तुमचं उत्तर येईल. ओके. मग आता हा जो तयार झालेला आहे रिझल्टंट दिस इज ऑल्सो अन ॲरे ऑफ द सेम साईज. त्यामुळे साईज ह्याचा साईज काय झाला 2/3 2 रो 3 कॉलम 2/3 आणि हा पण तोच होणार आहे म्हणून इथे त्याला साईजच दिला नाही बघा. जो कोणी साईज असेल तो त्याचा स्टोर घेतला जाईल. ओके. सो इथे आपण प्रिंट केलं. आता ऍडिंग आणि प्रिंटिंग मी ऍड केलं आणि प्रिंट पण करते लक्षात येते का. आता इथे ऍड केलं बघा. ऍड काय केलं सी ऑफ आय जे या आय जे मध्ये म्हणजे सी चा पण पहिला आणि फर्स्ट रो फर्स्ट कॉलम मध्ये या ए चे फर्स्ट रो फर्स्ट कॉलम आणि ह्याचा फर्स्ट रो फर्स्ट कॉलम हे ऍड केले आणि तिथेच म्हणजे सेम कॉलम आणि सेम रो असं ऍडिशन करून त्याची सेव्ह केली. दिस इज द आउटपुट फॉर युअर ऍडिशन ऑफ 2 मॅट्रिसेस. ओके. ऍडिशन ऑफ 2 मॅट्रिसेस कळलं. आता इथे तुम्ही परत काय /n दिल्यामुळे नेक्स्ट लाईनला येईल आणि नेक्स्ट लाईनला येऊन परत 3 आणि 2 ची ऍडिशन केली जाईल. अगेन 0 + 4 इट बिकम्स 4 5 + 7 इट बिकम्स 12. Okay, now this is the addition of 2 matrices. Simple way. कळालं. Okay. This is the representation of an array. We just demonstrate the addition of 2 matrices. Now we will continue to the next lecture, that is the tomorrow. Okay, thank you very much.